एक रुहानी शाम हो बॉलिवूड सदाबहार संगीताचो कार्यक्रम व्हॅलेंटायन डेच्या आदल्या दिसा 13 फेब्रुवारीक सांजेच्या 7 वरांचेर कला अकादमीच्या दिनानाथ मंगेशकर कला मंदिरात जावपाचो आसा। मिडास टच एंटरटेनर्स ह्या संस्थेन ह्या कार्यक्रमाचे आयोजन केल्ले आसा आणि गोमंतक दिसाळे ह्या कार्यक्रमाची मीडिया पार्टनर्स आसा। ह्या कार्यक्रमात मजरूह सुलतानपुरी आणि आनंद बक्षी ह्या बॉलिवूडातल्या दिग्गज गीतकारांच्या पदांची मेजवानी रसिकांक आयकुपाक मेळटली। एक रुहानी शाम ह्या कार्यावळीत किशोर कुमारा सारको आवाज म्हणून वळख आशिल्ले प्रसिद्ध गायक प्रशांत नासेरी सुरेल पदां सादर करतले। प्रशांत नासेरी हे 2005 सारेगमप ह्या कार्यक्रमात अंतिम फेरी मेरेन गायक आशिल्ले। ताचे वांगडा एक रुहानी शाम ह्या कार्यावळीत गोमंतकीय गायक राजेश मडगांवकर, गायिका अदिती पाटकर तशेंच पंडित सुरेश वाडकर हांची शिष्या मिताली चव्हाण लेगीत ह्या रुहानी शाम ह्या कार्यावळीत सुरेल पदां सादर करतली। मी मिताली चव्हाण मिडास टच एंटरटेनर्स तर्फे तुमचं सगळ्यांचं स्वागत करते। एक रुहानी शाम हा एक नवीन कार्यक्रम मजरूह सुलतानपुरी आणि आनंद बक्षी साहेबांच्या गाण्यांवर आधारित आम्ही करतो। प्रशांत नासेरी मुंबईवरून येत आहेत आणि आमची गोव्याची सगळी टीम आहे इथे, उष्मी शिरोडकर, राजेश वगैरे, आणि आम्ही हा खूप सुंदर कार्यक्रम करतोय। सगळ्यांनी ऐकायला जरूर या। अशी कळकळीची विनंती आहे सगळ्या टीमतर्फे की तुम्ही हा कार्यक्रम नक्की या। गोव्याच्या सर्व रसिक प्रेक्षकांना प्रशांत नासेरी गायक याचा सप्रेम नमस्कार। मी येतोय तुमच्या शहरात 13 तारखेला। खूपच सुंदर कॉन्सेप्ट मिडास टच एंटरटेनमेंट्स आणि मीडिया पार्टनर्स गोमांतक हे घेऊन येतात तुमच्याकरता। एक रुहानी शाम याच्यात 2 महान गीतकारांची गाणी आपण ऐकणार आहोत, बघणार आहोत आणि सर्वांना आमची सर्व कलाकारांची खूप कळकळीने विनंती आहे की तुम्ही ही गाणी हा परफॉर्मन्स मिस करू नका, कारण ही अशी गाणी आणि असे परफॉर्मन्सेस होत नाहीत। तर तुमची आम्ही वाट बघतो। 13 तारीख संध्याकाळ 7 वाजता कला अकादमी पणजी गोवा।